एखादा माणूस घोरतोय म्हणजे तो शांत झोपलाय, तो गाढ झोपलाय आणि हेवा वाटतो घोरणाऱ्या माणसाचा की हा बघ याला कशाची काही पडलेली नाहीये, बिंदास झोपलाय. सो दॅट इज द घोरणं म्हणजे बिगेस्ट गाढ मिथ इन झोप आवर असं आहे. कंट्री, बिगेस्ट मिथ इन आवर कंट्री. हे सी कसं आहे, आपली जी श्वासाची नळी आहे ना, नाकापासून डायरेक्टली आपल्या लंग्स पर्यंत जाणारी नळी, हम्म, ठीक आहे. हम्म, इट इज अ पाईप, इट इज लाईक एन एअर पाईप. आता एअर पाईप मध्ये तुम्ही जर फुंकलं तर नॉर्मली देर शुड बी नो साऊंड. हम्म, बट त्या पाईप मध्ये जर कुठेतरी ब्लॉकेज असेल तर फडफडाट होईल ना, किंवा साऊंड वेगळं येईल. बरोबर. दॅट इज व्हॉट इज स्नोरिंग. याचा अर्थ स्नोरिंग, ज्या द मिनिट कोणतरी पेशंट किंवा पेशंट नाही म्हणायला पाहिजे, कुठल्याही माणसांनी माणूस हा. जर हा. सांगितलं स्नोरिंग आहे, याचा अर्थ कुठेतरी ब्लॉक आहे. अच्छा. आता तो ब्लॉक किती आहे, त्याच्यामुळे किती प्रॉब्लेम आहे, हा वेगळा मुद्दा. ओके. पण टू थिंक की स्नोरिंग इज अ गुड थिंग इज रॉंग. ओके. स्नोरिंग इज तुमचं बॉडीचं एक अलार्मिंग साईन. मेकॅनिझम आहे, हा. अलार्म आहे, की बाबा कुठेतरी प्रॉब्लेम आहे, जरा बघून घ्या. काय करायचं तुम्हाला नाही, मी तुम्हाला इन्फॉर्म केलंय की तुमच्या बॉडीमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे. बरोबर. सो स्नोरिंग इज डेफिनेटली नॉट अ गुड साइन ॲट ऑल.